बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. खवणे येथे केरळप्रमाणे बॅकवॉटर आहे. या ठिकाणी स्थानिकांनी सध्या वॉटर कायका सुरू केला आहे. याला मोठ्या प्रमाणावरती पर्यटकांची पसंती मिळते. मात्र या ठिकाणी आवश्यक सोयीसुविधा नसल्यानं पर्यटकांचे हाल होत आहेत. या ठिकाणी शासनाच्या वतीने फायबरचे बाथरूम तसंच स्वच्छतागृह करण्यात आलं आहे. मात्र ही लावल्यानंतर 6 महिन्यातच खराब झाले आहेत. या किनाऱ्याकडे शासनानं लक्ष देणं आवश्यक असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. आपण आता खवणे बीचवर आहोत. खवणे बीचवर केरळला जे वॉटर स्पोर्ट आहेत त्याप्रमाणे आता इथे खवणे बीचला सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे इथली जी स्थिती पाहिली तर फार सुंदर असं बॅकवॉटर वगैरे आहे. 2 तास जवळजवळ फिरण्यासाठी पूर्णपणे लागतं असं हा बॅकवॉटर आहे पूर्णपणे. आणि हा सुंदर असा स्पॉट आहे. खरं म्हणजे प्रशासनाने जर व्यवस्थित लक्ष दिलं तर ह्याच्यामध्ये अजून खूप काही बदल होऊ शकतो. आपण आता पाहिलं आहे की इथे जे सगळे बाथरूम वगैरे ठेवलेले आहेत त्यांची अवस्था एकदम दयनीय अवस्था आहे. जर प्रशासनाने व्यवस्थित लक्ष दिलं तर हे एक चांगलं पर्यटन स्थळ होऊ शकतं. आणि पर्यटनामध्ये इथले स्थानिक जे भूमिपुत्र आहेत ह्या स्थानिक भूमिपुत्रांना सोबत घेऊन शासनाने जर चांगला निर्णय घेतला तर निश्चितपणे खवणे बीचसारखा पर्यटन स्थळ अजून दुसरं असू शकत नाही अशी स्थिती राहील. पर्यटकांची प्रचंड गर्दी होईल. आत्ताही गर्दी होतेच पण ती अजून गर्दी होईल. पण मात्र याला शासनाचं थोडं पाठबळ आवश्यक आहे. लहू माडेश्वर, कोकण 7 लाईव्हसाठी खवणे बीच. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.